हाय फ्रेंड्स, आज आपण एक बंगाली स्वीट डिश बघणार आहोत, तो म्हणजे रसगुल्ला। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला। त्यासाठी लागणारे साहित्य तर इथे मी 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे। त्यानंतर 2 चमचे लिंबाचा रस, 1 वाटी साखर व 1 चमचा कॉर्नफ्लॉवर। तर सर्वप्रथम आपण हे दूध गॅसवरती ठेवून ते छान उकळून घेणार आहोत व त्याला अधूनमधून असं ढवळून घेणार आहोत, म्हणजे ते खाली लागणार नाही। आणि हो, रसगुल्ला बनवताना एक खास टिप मी तुम्हाला सांगते की इथे आपल्याला क्रीमी दूध न वापरता टोन मिल्क वापरायचं आहे। ते म्हणजे ज्यामध्ये कमी फॅट असते असं दूध वापरा, म्हणजे आपले रसगुल्ले छान सॉफ्ट होतील। तर हे पहा, साय न येता आपण हे दूध छान उकळून घेतलेलं आहे। आता आपण गॅस बंद करू आणि ते 1 ते 2 मिनिटं थंड होऊ देऊ। दूध आपलं थोडं थंड होतंय तोपर्यंत आपण हा जो 2 चमचे लिंबाचा रस घेतला होता त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून घेऊ आणि याचं एक छान डायल्यूशन तयार करून घेऊ। तर आता हे तयार झालेलं मिश्रण आपण थोडं थोडं करून आपल्या या गरम दुधात घालणार आहोत। तर हे तयार केलेलं मिश्रण एकदमच दुधामध्ये न घालता थोडं थोडं करून आपण या दुधामध्ये घालू, म्हणजे आपलं जे तयार होणारं पनीर आहे ते छान सुट्ट सुट्ट होईल। आणि हे सर्व मिश्रण एकदाच घातलं तर आपला पनीरचा गोळा अगदी घट्ट होईल व आपले रसगुल्ले छान स्पॉन्जी होणार नाहीत। त्यामुळे मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे अगदी तसंच करून त्याला छान हलवून घ्या, म्हणजे आपलं पनीर छान होईल। तर याच पद्धतीने आपण हे पनीर बनवून घेऊया। तर हे पनीर बनवण्यासाठी मला 4 ते 5 मिनिटं लागली आहेत। तर घाई न करता तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे आपलं पनीर बनवून घ्या, म्हणजे आपले रसगुल्लेही छान होतील। याच पद्धतीने आपण पनीर बनवून घेऊ। हे पनीर बनवण्यासाठी इथे मला 5 ते 6 मिनिटे लागलेले आहेत, त्यामुळे घाई न करता पनीर बनवून घ्या। तर हे पहा, अशा पद्धतीने आपलं पनीर छान बनलेलं आहे। ते आता आपण गाळून घेऊया। तर त्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्यावरती एक गाळणी ठेवलेली आहे आणि त्यावरती एक आपण सुती कपडा ठेवू आणि आपलं हे पनीर गाळून घेऊ। तर हे पहा, मी अशा पद्धतीने हे सर्व पनीर गाळून घेतलेलं आहे। तर पनीर वरती राहिलेलं आहे आणि पाणी खाली गेलेलं आहे। आता आपण हे छान 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे पनीरमध्ये असणाऱ्या लिंबाचा आंबटपणा निघून जाईल। तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे पनीर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। तर आता आपण यामधील पाणी चांगलं हाताच्या साहाय्याने दाबून काढून घेऊ आणि या कपड्याची एक गाठ मारून ती 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ। तर हे पहा, मी अशा पद्धतीने याची गाठ मारलेली आहे आणि त्यावरती एक जड वस्तू ठेवलेली आहे, म्हणजे त्यातील पाणी निघून जाईल। तर हे पहा, 10 मिनिटांनंतर आपल्या पनीरमधील सर्व पाणी निघून गेलेलं आहे। आता आपण ते छान एकजीव करून घेऊ। तर एकजीव करण्यासाठी इथे मी हाताच्या साहाय्याचा वापर करत आहे आणि त्याला छान मळून घेत आहे। आता आपण यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत, त्यामुळे आपल्या रसगुल्ल्याला छान बाइंडिंग येईल। याऐवजी तुम्ही मैदा वापरलात तरीही चालेल। तर हा पनीरचा गोळा आपला छान सॉफ्ट झालेला आहे आणि या वाटीमध्ये मी तो काढून घेतलेला आहे। तर याच वाटीने इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि आता आपण त्याचा पाक बनवणार आहोत। तर पाक बनवण्यासाठी सर्वप्रथम या भांड्यामध्ये आपण ही 1 वाटी साखर घालू आणि याच वाटीने आपण 5 वाट्या पाणी घालणार आहोत। तर पाकाची साखर होऊ नये म्हणून इथे मी पाण्याचा वापर जास्त केलेला आहे। आणि हो, रसगुल्ल्याचा पाक ही पातळच असतो, त्यामुळे इथे मी या 5 वाटी पाणी घातलेलं आहे। तर हा पाक आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी न बनवता फक्त या पाकातील साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे। तर साखर विरघळतीये तोपर्यंत आपण या पनीरचे छोटे छोटे गोळे करून घेऊया। तर हे पहा, अशा पद्धतीने मी जास्त छोटाही नाही व जास्त मोठाही नाही, मीडियम आकारामध्ये हा गोळा करून घेतलेला आहे, कारण की तो पाकामध्ये गेल्यानंतर अगदी डबल फुलणार आहे।
तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सर्व गोळे करून घेऊयात। तर हे पहा, मी इथे सर्व गोळे किंवा रसगुल्ले करून घेतलेले आहेत। आता आपण हे पाकामध्ये सोडूयात। तर आपल्या पाकातील साखर ही विरघळलेली आहे। आता आपण याला एक मोठी उकळी काढणार आहोत आणि नंतर त्यामध्ये हे रसगुल्ले सोडून देणार आहोत। तर हे पहा, आता आपल्या पाकाला छान उकळी आलेली आहे। आता आपण त्यामध्ये हा एक एक रसगुल्ला सोडून देऊया। तर हे रसगुल्ले एकदमच न टाकता असा एक एक टाकायचा, म्हणजे तो पाकामध्ये छान मुरला जातो। आणि सर्व रसगुल्ले जर एकदाच टाकले तर पाकाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यामध्ये पाक चांगला मुरत नाही। तर अशा पद्धतीने मी सर्व रसगुल्ले या पाकामध्ये घातलेले आहेत। तर आता आपल्याला हाय फ्लेमवर हे रसगुल्ले 2 ते 3 मिनटं असेच उकळू द्यायचे आहेत आणि नंतर गॅसची फ्लेम लो करून त्यावरती झाकण ठेवून पुन्हा एकदा 4 ते 5 मिनटं याला असंच उकळू द्यायचं आहे। झाकण ठेवून 2 मिनटं झालेले आहेत। आपण एकदा त्याला मधून बघूयात। तर हे पहा, आपल्या रसगुल्ल्याला कुठेही क्रॅक गेलेला नाही। तो किती छान सॉफ्ट दिसतोय आणि किती छान फुललेला आहे। आता पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून देऊया। तर आता आपण हे रसगुल्ले झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं छान उकळून घेतलेले आहेत। वाव, तुम्ही बघू शकता किती छान ते फुललेले आहेत आणि एकदम परफेक्ट तयार आहेत आणि छान सॉफ्टही झालेले आहेत। तर अशा पद्धतीने आपले रसगुल्ले तयार आहेत। तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका। तर खाण्यासाठी तयार आहेत अगदी स्वीट होम सारखे सॉफ्ट आणि ज्युसी रसगुल्ले। तर तुम्ही हे रसगुल्ले घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका।